नमस्कार, मी तन्मय टिल्लू। बातमीपत्राच्या सुरुवातीलाच अतिशय महत्वाची आणि तितकीच मोठी बातमी, सत्ता संघर्षासंदर्भातली बातमी। बातमी सुप्रीम कोर्टात नाही, सत्ता संघर्षावर उद्या सुप्रीम कोर्टाचा निकाल येणार आहे। 7 जजेसच्या घटनापीठाकडे प्रकरण पाठवण्याबाबत उद्या फैसला होणार आहे। नबाम रेबिया निकाल पुनर्विचारासाठी मोठ्या खंडपीठाकडे पाठवला जाईल का? घटनापीठ उद्या निकाल देणार का हे पाहावं लागेल। 3 दिवसांच्या युक्तिवादानंतर 7 जजेसच्या घटनापीठाबाबतचा फैसला उद्या होणार आहे। आत्ताच्या घडीची महत्वाची मोठी बातमी, आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे। अधिक माहिती जाणून घेऊयात। आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्या संपर्कात आहेत। रामराजे, काय अधिक तपशील? बिलकुल, आता ह्या साधारणतः 2.5 दिवस ही सुनावणी चाललेली आहे आणि आता फैसला कधी येणार आहे याची उत्सुकता होती, परंतु आताच सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवर अपडेट झालेला आहे की याचा फैसला जो आहे तो उद्या सकाळी 6:30 दिला जाणार आहे। आणि मुद्दा हाच आहे की हे प्रकरण जे आहे 7 बेंच जजेसकडे पाठवलं जाणार आहे की नाही, कारण उद्धव ठाकरे गटाने विनंती केली होती की हे प्रकरण 7 बेंचेसकडे पाठवावं आणि नबाब राबिया केस जी आहे तर त्याची समीक्षा केली जावी। मात्र शिंदे गटाने सांगितलं होतं की हे प्रकरण 5 बेंचेसकडे असावं आणि नबाब राबिया प्रकरणाची समीक्षा करण्याची गरज नाही। परंतु आता सुप्रीम कोर्टामध्ये दोन्ही बाजूचे युक्तिवाद संपलेले आहेत आणि उद्या केवळ हा निकाल येणं बाकी आहे। हा निकाल आल्यानंतर पुढे परिणाम काय होणार आहे हे आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूयात। पहिला मुद्दा म्हणजे की जर 5 बेंचकडे हे प्रकरण राहिलं तर काय होईल? 5 बेंचेसकडे हे प्रकरण जर राहिलं तर मात्र ही सुनावणी जी आहे ती कंटिन्यू पुढे सुरू राहील आणि मग वेळापत्रक तयार होईल आणि त्यानंतर वेळापत्रकानुसार पुन्हा दोन्ही गटाला वेळ दिला जाईल आणि जे अपात्र आमदारांचे विषय आहे, मूळ केस जी आहे त्याच्यावर सुनावणी ही सुनावणी जर पुढेच राहिली तर आणि जर 7 बेंचकडे राहिली तर काय होईल? तर 7 बेंच जजेस पुनःस्थापन करावं लागेल, त्याच्यामध्ये कोणकोण जज असणार आहेत हे ठरवावं लागणार आहे, त्यानंतर वेळापत्रक ठरवावं लागणार आहे आणि हे 7 बेंच जजेसचं जे खंडपीठ असणार आहे ते केवळ एका विषयासाठी असणार आहे, ते म्हणजे की नबाब राबे केसेस मध्ये जे 2 मुद्दे उपस्थित केले होते म्हणजे की विधानसभा अध्यक्षांचे अधिकार आणि राज्यपालांचे अधिकार, त्या संदर्भामध्ये केवळ हे 7 बेंच जे आहे ते सुनावणी करणार आहे, निकाल देणार आहे आणि म्हणून 7 बेंचच्या समोर ती पूर्ण एक्सरसाइज होईल। नबाब राबे केस, महाराष्ट्रातली केस आणि त्याच्यावर समीक्षा केली जाणार आहे, त्याचा निकाल येईल आणि त्याचा निकाल आल्यानंतर मग पुन्हा आपली जी मूळ याचिका आहे अपात्र आमदारांची त्याच्यावर सुनावणी होणार। अगदी खरं, म्हणजे थोडक्यात या संपूर्ण प्रकरणात जर 7 जजेसच्या बेंचकडे गेलं तर त्याच्यासाठी कालावधी जास्त लागू शकतो आणि निर्णय येण्यासाठी अधिक अवधी लागू शकतो। रामराजे, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी। 3 दिवसांच्या युक्तिवादानंतर आता उद्या निकाल येणार आहे। 7 जजेसच्या घटनापीठाबाबतचा फैसला उद्या घेतला जाणार आहे।